शराब पीने के लिए मना करने पर जान से मारने का प्रयास करने का मामला प्रतापनगर पुलिस थाना अंतर्गत सामने आया। बोटा हाउस रेस्टोरेंट के पास इस घटना में पुलिस ने आरोपी के खिलाफ शिकायत दर्ज की है, वहीं आगे की जांच जारी है। पुलिस सूत्रों से मिली जानकारी के अनुसार बुधवार को फिरियादी राघव शंकरलाल ये अपने दोस्त चेतन रविशंकर चंद्रकर के साथ बोटा हाउस रेस्टोरेंट भांगे विहार त्रिमूर्ति नगर यहाँ काम कर रहा था। जिस दरमियान एक अज्ञात व्यक्ति वहाँ से जा रहा था, तब चेतन को लगा कि वो वहाँ शराब पी रहा है। इसके चलते उसने व्यक्ति को वहाँ से जाने के लिए मना किया, लेकिन व्यक्ति वहाँ से जाने के लिए तैयार नहीं था और उस वजह से चेतन ने फटकार लगाते हुए उस व्यक्ति को वहाँ से भगा दिया। इसका गुस्सा अपने मन में लिए उक्त व्यक्ति वहाँ से चला तो गया, लेकिन रात को अपने 4 से 5 साथियों के साथ वह फिर एक बार आया और चेतन के गले पर चाकू से वार किया। वही फिरियादी और उसके मित्र कार्तिक को लोहे के पाइप से वार कर गंभीर रूप से जख्मी कर दिया। काल संध्याकाळी 9:15 आसपास पोलीस स्टेशनला एक फोन आला की भांगे लॉन या ठिकाणी काही इसम एका व्यक्तीला मारहाण करत आहेत आणि तत्काळ त्या ठिकाणी स्टाफसह पोहोचलो। त्या ठिकाणी गेलो असता भांगे लॉनच्या ब्रोका कॅफे शॉप मध्ये एक मुलगा रक्तस्थळावर पडला होता आणि एकाच्या डोक्यावरती लागलं होतं। आम्ही तत्काळ दोघीही जखमींना आमच्या पोलीस गाडीतून हॉस्पिटलाइज केलं। त्यानंतर मी पुन्हा घटनास्थळी आल्यावरती आम्हाला माहिती पडलं की जो प्रत्यक्ष साक्षीदार होता राघव सोदिया, त्याने आम्हाला कळवलं की चेतन चंद्रा जो जखमी आहे त्याने ते दोघे जण संध्याकाळी 6 वाजताच्या सुमारास हॉटेलच्या बाहेर आले होते। त्यावेळी एक किसान हातात दारूची बॉटल घेऊन निघाला होता आणि त्या नाल्यावर थांबला होता। तर त्यांना असं वाटलं की तो दारू पित आहे, म्हणून त्याने त्याला हटकलं की तू दारू या ठिकाणी ठेवू नको। तर तो इथं म्हणाला की मी दारू पित नाही, मी यहाँ पे खडा होतो। तरी देखील चेतनने आपल्या हातातल्या काठीने त्याला हटकवले। त्याचा राग त्याला आला, त्याने सांगितले की मी तुला बघून घेतो असे, म्हणून तो इथं निघून गेला। त्यानंतर रात्री 9:15 आसपास तो आपल्या दोन्ही मुलांना आणि मुलांच्या मित्रांना असे 5 जण म्हणून ते आले गाडीवरून आणि त्या रोका कॉफी शॉप मध्ये जाऊन त्यांनी त्या ठिकाणी चेतन जो होता त्याच्या डोक्यामध्ये लाकडी दांड्याने मारलेला आहे आणि अजून एक कार्तिक म्हणतो म्हणून एक मुलगा होता त्याच्या डोक्यावरती मारलेला आहे। सध्या गुन्ह्याचा तपास चालू आहे आणि आम्ही 4 ते 5 संशयितांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास करत आहोत। त्याचा जो घायल आहे चेतन चंद्रकार म्हणून, तर तो कॅन्डल नाईट या ठिकाणी शेफ मॅनेजरचं काम करतो आणि जे हे आहे का आता ताब्यात घेतलेले लोक आहेत पुलिस ने इस मामले में फिरियादी की शिकायत पर मामला दर्ज किया है। वही पुलिस द्वारा इस मामले में आगे की जांच जारी है। Love you, दीपिका। Bye. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ। अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुंच ही जाता है। सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि।